ऋतूंचे सोहळे रंगागंधांचे नजारे, ऋतूंचे सोहळे रंगागंधांचे नजारे, रूपसृष्टीचे वेगळे मणी स्वप्नांचे पिसारे, रूपसृष्टीचे वेगळे मणी स्वप्नांचे पिसारे। नमस्कार रसिक श्रोते हो, मी विद्या पुन्हा एकदा आपल्या भेटीला आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओत आपण सर्वांचं पुन्हा एकदा मनस्वी स्वागत करते। रसिक हो, सरीवर सरी बरसतायत, मस्त पाऊस सुरू झालेला आहे आणि मोत्याचं रूप घेऊन हाच पाऊस आपल्या भेटीला येतोय। पानापानातून पाझरणारे, आपल्याला दर्शन देणारे हे मोती आपलं लक्ष वेधून घेतात, आपल्या मनाला प्रसन्नता देतात। खरं तर सगळी सृष्टीचे हिरवा साज ल्यालेली आहे, रंगागंधांनी मोहरून गेलेली आहे आणि सृष्टीचं हे बदललेलं रूप सौंदर्याचं एक वेगळंच परिमाण आपल्याला सांगतं, वेगळंच रूप दाखवतं आणि त्याचबरोबर त्या परमपिता परमात्म्याची, त्या विधात्याची एक अद्भुत अप्रतिम निर्मिती त्याचंही दर्शन घडवतं। खरं तर या पावसाच्या सरीवर सरी, मंद धुंद वाहणारा वारा, सुगंधाने गंधाळलेला, मोहरलेला, बहरलेला हा निसर्ग पाहताना मन हरवून गेलं नाही तरच नवल। आज याच निमित्तानं सृष्टीचं हे भिजलेलं रूप घेऊन आपल्या भेटीला आलेली आहे रंगगंध नाचरा। धुंद मंद वारा आसमंत मोहरला, धुंद मंद वारा आसमंत मोहरला, घेऊन फुलांची सोबत गंधाने तो गंधाळला। धुंद मंद वारा आसमंत मोहरला, घेऊन फुलांची सोबत गंधाने तो गंधाळला। पाना फुलातून हसला, रंगागंधातून नाचला, पाना फुलातून हसला, रंगागंधातून नाचला, निसर्ग तो शहारला, सौंदर्याने बहरला, निसर्ग तो शहारला, सौंदर्याने बहरला। गर्द पोपटी पानामधुनी मोत्यांचा शिडकावा झाला, गर्द पोपटी पानामधुनी मोत्यांचा शिडकावा झाला, अंग अंग शहारून गेला, गर्द पोपटी पानामधुनी मोत्यांचा शिडकावा झाला, अंग अंग शहारून गेला, मनी प्रीतीचा जागर झाला, अंग अंग शहारून गेला, मनी प्रीतीचा जागर झाला। पाहून ते दृश्य मनोहर जीव वेडावून गेला, पाहून ते दृश्य मनोहर जीव वेडावून गेला, नजर खिळून राहिली विसर स्वतःचा पडला। पाहून ते दृश्य मनोहर जीव वेडावून गेला, नजर खिळून राहिली नि विसर स्वतःचाच पडला। अप्रतिम नजारा तो आकाश सारे एक झाले, अप्रतिम नजारा तो आकाश सारे एक झाले, धरेला भेटण्यासाठीच मग त्याने मोती प्रीतीचे सांडले। अप्रतिम नजारा तो आकाश सारे एक झाले, धरेला भेटण्यासाठीच मग त्याने मोती प्रीतीचे सांडले, मोती प्रीतीचे सांडले। रसिक हो, कविता ऐकल्याबद्दल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार, नमस्कार।